Hello students, in this video we will read the lesson number 5. Subject Marathi, Standard 7. Welcome to PK's Learning. Now let's start to read the lesson carefully with explanation. Path Kramanka Pas, Dada's Patra. Lesson number 5, Dada's Patra. Patra manjas letter. He letter writing ahe ek prakarcha. Dinanka date. 25/1/2020 means 25 January 2020. Priya Dada manjes dear Dada. Supreme Namaskar. Dada, kalas mi sahalila jaun aale. Sahal manjes picnic. Are itki maja aali. Kay sangu maja manjes fun. Ya mahinyat vidnyan kendra tarfe amcha shaalet manjes science department tarfe आमच्या शाळेत पक्ष्यांसंबंधीची चित्रफित दाखवली म्हणजेच बर्ड्स रिलेटेड व्हिडिओ ती पाहून आम्ही आणि तेव्हा ताईदादांनी सांगितलेली माहिती ऐकून यावर्षी शाळेची सहल एखाद्या अभयारण्यातच न्यायची असा हट्ट आम्ही शिक्षकांजवळ धरला. सहलीच्या दिवशी आम्ही पहाटेच निघालो. सोलापूर बार्शी मार्गावर 22 किलोमीटर अंतरावर असलेल्या नान्नज गावाजवळ माढोळ अभयारण्य आहे. ठरलेल्या वेळी आम्ही तिथे पोहोचलो. अभयारण्यातून फिरत असताना सर सांगत होते की भारतातून नष्ट होण्याच्या मार्गावर असलेल्या माळढोक या अत्यंत देखण्या पक्ष्याला वाचवण्यासाठी वन विभागानं हे अभयारण्य घोषित केलेलं आहे. माळढोक पक्षी शेतकऱ्याचा मित्र आहे कारण शेतातील किड्यांवर तो गुजराण करतो, म्हणजेच तो शेतातील किडे खातो. हा पक्षी वर्षातून एकदाच अंडी घालत असल्याने त्यांची संख्या कमी आहे. शिवाय इतर प्राण्यांची म्हणजेच त्यांचे प्रोडक्शन कमी प्रमाणात होते आणि शिवाय इतर प्राण्यांनी माळढोक पक्ष्यांची अंडी तुडवली तर संख्या आणखीनच कमी होते. दादा, आम्ही हा माळढोक पक्षी अगदी जवळून व निरखून बघितला. काय त्याचा रंग, काय त्याची चोच. रंग म्हणजे कलर, चोच म्हणजे बीक. इतका देखणा पक्षी मी यापूर्वी कधीही बघितला नव्हता. माळढोक पक्ष्यांबरोबरच आम्ही चंडोल, माळ टिटवी तसेच इतर पक्षीही पाहिले. आमच्या शिक्षकांनी माळढोक पक्ष्यांचे फोटो कॅमेऱ्यात टिपले. पक्ष्यांचे फोटो काढण्यापूर्वी वन खात्यांची पूर्व परवानगी घ्यावी लागते हे आम्हाला नव्यानंच समजलं. म्हणजेच पक्ष्यांचे जेव्हा आपण फोटो काढतो त्यापूर्वी फॉरेस्ट डिपार्टमेंटकडनं प्री परमिशन घ्यावी लागते आणि मगच ते फोटो काढता येतात. पक्षी हा संतुलित पर्यावरणाचा अविभाज्य घटक आहे, म्हणजे अतिशय इम्पॉर्टंट. प्रदूषण टाळण्यात, बियांचं वहन करण्यात त्यांची प्रमुख भूमिका असते. भूमिका म्हणजेच रोल, इम्पॉर्टंट रोल. हे आमच्या सरांनी सांगितलेलं आम्हाला पटलं, म्हणजेच ते ॲग्री आहेत. आमची सहल अविस्मरणीय झाली, अविस्मरणीय, मेमोरेबल. दादा, अभयारण्यातून फिरताना मला तुझी खूप आठवण आली कारण तुलाही पक्षी खूप आवडतात. इकडे मी, आई, बाबा मजेत आहोत. तू कसा आहेस? तुझा अभ्यास कसा सुरू आहे? पत्र मिळताच तुझी खुशाली कळव. आम्ही तुझ्या पत्राची वाट बघत आहोत. तुझी बहीण आयशा. धन्यवाद. Thanks for watching, students. If this video is helpful to you, then please like, share, and subscribe to my channel. See you in the next video with new lesson. Till then, bye-bye.